नमस्कार, नीलम सेपी वर्ल्डमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघतो आहे मार्केटसारखा ढोकळा घरच्या घरी कसा बनवायचा. यामध्ये मी खूप साऱ्या टिप्स दिल्या आहेत, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. मार्केटमध्ये जसा ढोकळा मिळतो तसा घरी बनत नाही, त्याची खूप सारी कारणं आहेत. त्या सर्वांची मी उत्तरं या व्हिडिओमध्ये दिलेली आहेत. मार्केटचा ढोकळा कसा जाळीदार असतो किंवा असा मऊसूत असतो तसा आपल्या घरी बनत नाही. घरी आपला ढोकळा बनतो तो थोडासा आतून कच्चा राहतो किंवा कधी कधी तो फुलतच नाही. त्यासाठी मी खूप साऱ्या ट्रिक्स दिलेल्या आहेत, त्याप्रमाणे ढोकळा नक्की बनवून पहा. मार्केटच्या ढोकळ्यामध्ये सायट्रिक ॲसिड वापरतात किंवा ज्याला आपण लिंबूसत्व असं म्हणतो. हे आपल्याला सहज उपलब्ध नसतं, त्यामुळे सहज उपलब्ध होणाऱ्या साहित्यामध्ये आज आपण ढोकळा बनवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. इथे मी एक कप बेसन घेतले. आपल्याला बाउल हा मोठाच घ्यायचा आहे. एक कप बेसन घेतले मी. आता मी तुम्हाला थोडेसे मेजरमेंटचे स्पून्स दाखवते. हे मेजरमेंटचे स्पून असतात सगळ्यांकडे अवेलेबल नसतात, त्यासाठी मी याला तुम्हाला एक पर्याय सांगत आहे. हा जो 1 टेबलस्पूनचा मेजरमेंटचा स्पून आहे, त्याला तुम्ही एक मोठा चमचा जो घरी असतो तो वापरू शकता. अंदाजे दोन्ही चमचे बरोबरच आहेत. तसेच जर तुम्ही पोह्याचा चमचा घेत असाल तर तो 1 टीस्पून असतो. मी कधीकधी 1 टीस्पूनचा सुद्धा स्पून वापरते, तर 1 टीस्पून हा पोह्याच्या एका चमच्या इतका असतो. म्हणजे जर हा मी 1 टीस्पून घेतला तर तुम्ही हा सपाट पोह्याचा चमचा घेऊ शकता. तुम्ही दोन्ही चमचे पाहिले आता, 1 टीस्पूनसाठी पोह्याचा चमचा आणि 1 टेबलस्पूनसाठी हा मोठा चमचा तुम्ही वापरू शकता. जर तुम्हाला मी 1 टेबलस्पून माप घेत आहे, समजा मी 1 टेबलस्पून रवा घेत आहे, तर तुम्हाला तो पोह्याच्या चमच्याने घ्यायचा असेल तर तुम्हाला 3 चमचे घ्यावे लागतो. म्हणजे 1 टेबलस्पून रवा ह्याच्याबरोबर आहे 3 पोह्याचे चमचे. इथे मी 1.5 टेबलस्पून रवा घेतला आहे, तो आपल्याला बेसनमध्ये घालून घ्यायचा आहे. तसेच मी इथं 1/2 कप दही घेतलं आहे. आंबट दह्याचा मी वापर करते आहे. मी 1 कप बेसनसाठी 1/2 कप दही घेतले. मीठ आपल्याला आवडीप्रमाणे घालायचं आहे त्याच्यामध्ये. तसेच इथं मी आता 2 टेबलस्पून तेल घालून घेत आहे. हे आपलं घरी वापरात असलेलंच तेल आहे. 2 टेबलस्पून तेल घालून घ्यायचं आहे. तसेच इथं चिमूटभर हळद घालायची आहे. हळद फक्त चिमूटभरच घालावी, जास्त घालू नये, नाहीतर ढोकळ्याचा रंग लालसर होऊ शकतो. तसेच 2 चमचे किंवा 2 पोह्याचे चमचे आपल्याला साखर लागणार आहे. एक बारीक मी हिरवी मिरची बारीक अशी चिरून घेतली आहे, तीसुद्धा घालून घेऊया. तसेच मी इथं लिंबूचा रस घेतला आहे, तोही मी 1 टेबलस्पून घेतला आहे. म्हणजेच पोह्याचे चमचे 3. हे सर्व मिश्रण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. दह्यामध्ये जे पाणी असतं त्यानेच पहिल्यांदा आपल्याला हे बेसन चांगलं मिसळून घ्यायचं आहे. नंतर हवं असेल तर आपल्याला थोडं थोडंच पाणी घालून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे मिश्रण झालेलं आहे. इथे मी आता 1/2 कप पाण्याचा वापर करत आहे, पण हे मी थोडं थोडंच वापरणार नाही. आपल्याला लागेल तसंच यामध्ये आपण पाणी घालायचं आहे. एकत्रच एकदम जर आपण पाणी वापरलं तर इथे पिठाच्या गुठळ्या होऊ शकतात आणि त्यानंतर फोडणे खूप कठीण होऊन जातं. त्यासाठी थोडं थोडंच पाणी घालून आपल्याला हे चांगल्या प्रकारे हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता अतिशय अजून घट्ट आहे मिश्रण. मी थोडं थोडं करूनच पाण्याचा वापर करत आहे. अशा प्रकारे आपल्याला कन्सिस्टन्सी हवी आहे, ना की जास्त पातळ नाही जास्त घट्ट, असं मीडियम कन्सिस्टन्सीचं आपल्याला पीठ हवं आहे. मला 1/2 कपातलं 1/2च पाणी वापरले आहे मी, म्हणजे 1/2 कप पाण्याचा मला वापर झाला आहे. आपलं बेसन किंवा दह्यावर आपल्याला अवलंबून आहे की आपल्याला कितपत पाणी लागणार आहे. आता आपण यामध्ये रवा घातला होता, त्यामुळे याला आपण भिजण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. इथे मी हा कुकरचा डबा घेतला आहे. या जागी तुम्ही केकचा टिनसुद्धा वापरू शकता. याला आपल्याला तेलाने थोडंसं ग्रीस करून घ्यायचं आहे. सर्व बाजूंनी याला आपण तेल लावून घेऊया. हे आता आपण ठेवून देऊया. इथे मी एक पॅन घेतलं आहे, ज्याला मी स्टीमर म्हणून यूज करणार आहे. याच्यामध्ये मी एक अशी प्लेट ठेवते आहे, त्याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला मोठ्या गॅसवरती ह्याला चांगली पाण्याला उकळी आणून द्यायची. अशा प्रकारे आपलं स्टीमर इकडे तयार आहे. इथे आता आपलं पीठ चांगलं भिजले, याला पुन्हा एकदा आपल्याला बीट करून घ्यायचं आहे. एकसारखं हलवायचं आहे, एकाच दिशेने आपल्याला याला हलवायचं आहे, जेणेकरून यामध्ये आत हवा भरली जाते. उलट्या दिशेने अजिबात हलवायचं नाही आहे, नाहीतर भरलेली हवा बाहेर येते आणि आपला ढोकळा फ्लप्पी किंवा जाळीदार होत नाही. आता मी यामध्ये इनोचा वापर करत आहे, इनो फ्रूट सॉल्ट. मी हे लिंबू फ्लेवरचं घेतलेलं आहे. तुम्ही रेग्युलरसुद्धा घेऊ शकता, पण ऑरेंज फ्लेवरचं आपल्याला वापरायचं नाही आहे. इथे मी 1 चमचा म्हणजेच 1 टीस्पून इनो फ्लेवरचं इनो वापरत आहे. 1 टीस्पून म्हणजेच आपला पोहे खायचा चमचा आहे तो. त्याच्यावरती थोडंसं पाणी घालून आपल्याला त्याला ॲक्टिवेट करून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे तो इनो ॲक्टिवेट होतो आणि मग आपल्याला त्याला एकसारखं मिश्रणामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इनो आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे काम आपल्याला झटपट करायचं आहे. इनो व्यवस्थित सर्व पिठामध्ये मिक्स झाला की लगेचच आपल्याला हे मिश्रण आहे ते आपल्या टीनमध्ये घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला ढोकळा शिजायला ठेवून द्यायचं आहे. या प्रोसेसला जास्त वेळ लावायचा नाही आहे आपल्याला, झटपट हे काम करून घ्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे आता मी सर्व मिश्रण ट्रान्सफर केलेलं आहे टीनमध्ये. त्यानंतर टीनला आपल्याला एक दोन ते तीन वेळा थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे जेणेकरून काही एअर बबल्स असतील तर निघून जातील. आणि आपल्याला याला आता स्टीमरमध्ये ठेवून द्यायचं आहे. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे, याच वेळी आपण यामध्ये हा टीन ठेवून देऊया आणि 15 ते 20 मिनटासाठी झाकून आपल्याला याला शिजवून द्यायचं आहे. मी 20 मिनटानंतर चेक करते, चाकूच्या सहाय्याने मी चेक करते, तुम्ही टूथपिकनेसुद्धा चेक करू शकता. तुम्ही पाहू शकता अतिशय छान अशी जाळी दिसत आहे. बरोबर मध्यभागी आपल्याला चेक करायचं आहे. चाकू माझा स्वच्छ निघला आहे, क्लीन आहे, याचा अर्थ आपला ढोकळा झालेला आहे. तो आपण थंड करण्यासाठी ठेवून देऊया. आणि इकडे आपण एका पॅनमध्ये तेल गरम करून त्यामध्ये मी 1 चमचा मोहरी घालून घेतलेली आहे. मोहरी चांगली तडतडली की आपण त्यामध्ये हिरवी मिरची उभी चिरलेली आणि कढीपत्त्याची पानं घालून घेऊया. तसेच त्यामध्ये आता मी 1/2 कप पाणी घालून घेते आणि याला चांगलं आपल्याला उकळी येऊन द्यायची. सर्व साहित्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. इथे आता आपण याचबरोबर यामध्ये 2 चमचे साखर घालूया, तसेच चवीपुरतं मीठ घालूया. याला चांगली पुन्हा उकळी आणून आपल्याला याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. गॅस बंद करून मी याला बाजूला ठेवून देते. आता आपला ढोकळा आहे तो पूर्णपणे थंड झालेला आहे. याच्या कडा सेल करून आपण याला आता डीमोल्ड करून घेऊया. अशा प्रकारे मी त्याला एक प्लेटवरती घेऊन थोडंसं वरून टॅप केलं की आपला ढोकळा सहजच खाली निसटेल. अशा प्रकारे टॅप करून मी ढोकळ्याला बाहेर काढून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता अतिशय छान स्पॉन्जी असा हा झालेला आहे, खूप छान जाळी त्याला आलेली आहे. अशा प्रकारे आपला ढोकळा हा छान असा तयार आहे. हा ढोकळा पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला याला काप देऊन घ्यायचे. गरम असताना ढोकळा जर तुम्ही त्याला कापायला घेतला तर सुरीला तो चिकटू शकतो. तुम्ही पाहू शकता पूर्णपणे थंड झालेला आहे ढोकळा, त्यामुळे अतिशय छान असे याचे काप बनतात. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही किंवा शेपमध्ये तुम्ही काप त्याचे करून घेऊ शकता. मी चौकोनी आकारातच त्याचे शेप करून घेते. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी तुम्हाला एक ढोकळा दाखवते. खूप छान अशी जाळी आलेली आहे, त्याला मऊसू तसा झालेला आहे, अगदी बाजारात मिळतो तसाच झालेला आहे. हा आपण इनो वापरतो आहे याचं कारण इनोमध्ये सोडा आणि सायट्रिक ॲसिड दोन्ही असतं, त्यामुळे सोड्यापेक्षा इनो वापरायला खूप छान. आता मी याच्यावरती आपण तयार केलेला जो तडका आहे तो घालून घेते. मध्ये मध्ये थोडासा गॅप ठेवल्यामुळे तो तडका पूर्णपणे आतमध्ये जातो. तसेच खोबरं आणि कोथिंबीर घालून याला मी सजवून घेत आहे. अशा प्रकारे टेस्टी आपला ढोकळा तयार आहे. अशा प्रकारे तुम्ही नक्की करून पहा, नक्की आवडेल तुम्हाला आणि तुमचा अनुभव माझ्याशी नक्की शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.